जय शिवराय। हा ढवळगडाचा फक्त ड्रोनने शूट केलेला व्हिडिओ असणार आहे। ढवळगडाच्या संपूर्ण इतिहासासोबत माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे आणि त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या शेवटी मिळेल, तो तुम्ही नक्की पहा। आमची चाल ऐसी हा वनामध्ये रुबाब सिंहाचार, आमचा धाक ऐसा तिन्ही लोकी जसा महादेवाचार, आमची ख्याती ऐसी राजासाठी वाहतो प्राण रणांतर, हे आमचा राजा ऐसा त्रेतायुगी रूप जसं रामाचं, हे शिवराया मावळाच्या तेजा, तुझ्या पायी वाहतो जीवर, तुझी ढाल आम्ही मावळ, ए आलं र आलं र आलं मराठ आलं र, झालं र झालं र झालं मराठ झालं र, ए आलं र आलं र आलं मराठ आलं र, झालं र झालं र झालं मराठ झालं र, करण्या इनाश यवनाचा, पावन करण्या मातीला, हे आम्ही मराठ आलो या शिवबाच्या साथीला।